तर आज मित्रांनो साक्षीचो पहिलो दिवस हा आणि आज त्याका कॉलेज दाखवूक जाता म्हणून घेतला तसा त्याका माहिती आहे पण आणि फेमस आता कॉलेजमध्ये साक्षी गाडी म्हणून आणि YouTube मुळे जास्तच झाला आणि YouTube मुळे जास्त आला त्याका गिफ्ट पण कोणतरी पाठवणार आहे पत्त्या दिलंय देतो आणि आज होऊ रिलेलो हा म्हणजे ओम्याचो चान्स हा कारण तो आजपासून आपल्या ड्युटीक लागणार हा त्यामुळे त्याका कॉलेजात ना अर्ध्या दिवसानच सोडा म्हणजे त्याका माशी घरी जाऊक मिळतील काल रात्री विनूक कुर्ले दिले ना पकडून कसली पाना कसली आज काय रे इकडे जेवणांका काय माहिती कापल्या नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोरा भागात मी विनय घाडियावकर आपले खूप खूप स्वागत करतो. आता सकाळचे 7 वाजतात 7-7:30 आणि आम्ही खाली गाडीवरच्या पट्टी थांबा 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 ते गाडी गेली तू काय गेलं गाडी गेली हां. तर आता बाबू आणि मी चाललो आहे खाली कॅन्टीनवर. इथे बसवर एका सबस्क्रायबरने गिफ्ट पाठवलं आहे ते घ्यायला. काय गिफ्ट पाठवलं तर माहीत नाही बाबल्याक माहिती असतात मका काय बाबलो सांगत नाही आणि रात्री आपल्या या व्हाळाला हाऊर आलेला पूल 3 वाजता बाबूने उठून मला इथे आणलं कारण की गाडी माझी इथे लावलेली होती आणि ती आता इथे लावली. पाणी पूर्ण इथून क्रॉस होऊन त्या साईडला भाताच्या मळ्यात जातं आणि आता पाणी पूर्ण कमी झालं आहे पण का रात्री खूपच पाऊस पडत होता आणि आता आम्ही चाललो आहेत खाली. बघूया तुम्हाला पण दाखवतो काय गिफ्ट मिळालं आहे ते. तर मित्रांनो बघा गेजर पुलार लागलो. गेजर त्यांना कळणार नाही बाबा. गेजर म्हणजे सुकोपत्तर असतात ते आम्ही गेजर म्हणतो आणि तो बघा रस्त्यावर आणि पुरा मळ्यात पाणी भरला. मळ्यातून गेला पाणी मग या पाणी बघ येईल आता किती सकाळी नारळ ठेवले नसतो माड पण साठी वाटतात पुढची कुठला पुढे तर आता आम्ही आलो आहोत दैभाव पुलावर येला आणि गाडी 1-10 मिनिटात अजून येऊ. पाणी बघा काय आता दैभाव नदी वरतून क्रॉस झालेला होता आपण एकदा वरतून क्रॉस होऊन गेला आता नाही रे. चला एवढं बस आली आहे आता. बापू गेलाय पार्सल आणायला. ये नाका झाले 2-3 दिवस झाले. पंप्या मांगडे हा ना माका रात्री कळाला तुम्ही हयच उघडू ये नको गाराडे मला म्हणती काही गेला ओमा होय का घेऊ काय होतो बाय उघडा आहे वरचा बाहेर वडा हो काय हे बघा गिफ्टीला सबस्क्रायबरने गिफ्ट पाठवल्या. म्हणजे गेलास रे ह्याच आणू हा चला सगळे तशी गाडी वळवायची आहे. हा वळवायची काम एक वस्तू विचारला चांगलं चित्र एक दिल्याने एक दिल्यानं
चला हो फिराक हो याक दिल्याने याक दिल्यानच नाही फोन ते मालकान फोन केल्याने दोनच म्हणून तर नानांका आम्ही उल्लू बनवला याक दिल्याने दोन ना याका जिल्हा पोरा ती चलत चाललेली चाललेली कॉलेजात आणि त्यांना आता एसटी मिळणार नाही त्यामुळे वाईट जरा त्यांना सोडूची कॉलेज त्याच्या बिचाऱ्यांचा अभ्यास चुकता ना अभ्यास काय सांगणार अभ्यास मॉप करतात विनू सारखी होय मी पण मॉप अभ्यास केला विनून आमच्या मॉप अभ्यास केलाय कोण माशावर चल असंच चल असंच चल मला फास्ट चालवतील ती होय असतली बघ तुका सांगलंय पाटील डॉक्टरांचं मला ती पण पुढे लाव श्यामाच्या साक्षी साक्षी तो असो काय ड्रेस मग चला कॉलेजात तुमच्या होय बरोबर बस मेल आता इज्जत हा कॉलेजात बस पटकन काय खोट्या नाही चार द्या ऋतुरुची ताप गेला बघ चल तू चल चल बस असं उघडलेला एकमेकाच्या मांडीवर बसा भुतूर डायरेक्ट पाय टाका ओमेक पाठी टाका डिकीत साक्षी डिकीत टाकू दप्तरा डिकीट टाका जा जा उघड जा डिकी उघड जा पटाकन जा जरा काय अरे हरसोकडे खाऊ हे बस छत्रे काय का छत्रे साक्षीचे काय आधी बस साक्षी चल साक्षी डिकीट ना कॉलेज आता छत्री डिकीट टाक हा बरोबर आहे पुढे टाकते हा साक्षीची आज गाडी चुकली आहे चल टाकला मागे पुढे बसा 4 जण बसणार मांडीवर बसतील ते वेगळे मागे बस जरा ओमेक घेऊ का तो पुढे नको पुढे ओमे ये पुढे तू बसतो ओमो तुम्ही बघा काय आता साक्षी दिसत नाही ना किती टक्के पडले बघते साक्षी किती टक्के पडले हर्षा तो मेन जोक आहे का हर्षापेक्षा जास्त पडले असं मी ऐकलं साक्षी मला फुल मुंगे ओळखता पहिला दिवस आम्हाला आज पहिलो हा साक्षीचो सगळ्यांचो पहिलो दिवस हा माझा दुसरं पहिलं खूप दिवस झाले म्हणजे ही ह्यांच्यावर कॉलेज चालता ह्यांच्यावर कॉलेज चालता बाबा हो मग एक सायलो नाही सायलो मेला कधीपासून जाता सकाळी उठता तोच कॉलेज का जाता कॉलेज त्याने नावावर गेलं ना हा साक्षीचा आणि ओम्याचा तसा नाही हा ते सांगते तेव्हा आम्ही येणार आहोत कॉलेज का मास्तरांका आधी फोन करून सांगते असा पकड तू असं वाटतं तुका पहिल्याच दिवशी कॉलेज पहिलो नाही दिवस माझं दुसरं हा साक्षीचं पहिलं आहे ना साक्षीचं पहिलं तर आज मित्रांनो साक्षीचं पहिलो दिवस हा आणि आज त्याका कॉलेज दाखवूक जाता म्हणून घेतला तसा त्याका माहिती आहे पण आणि फेमस आता कॉलेजमध्ये साक्षी गाडी म्हणून आणि युट्यूब मुळे जास्तच झाला आणि युट्यूब मुळे जास्त आला त्याका गिफ्ट पण कोणतरी पाठवणार आहे पत्त्या दिलंय देतो आणि आज होऊ रिलेलो हा म्हणजे ओम्याचो चान्स हा कारण तो आजपासून आपल्या ड्युटीक लागणार हा त्यामुळे त्याका कॉलेजात ना अर्ध्या दिवसानच सोडा म्हणजे त्याका माशी गरज जाऊक मिळतील काल रात्री विनूक कुर्ले दिले ना पकडून होय ना ओम्या पीठ घेऊन जा नदीत डायरेक्ट समुद्रात गरज केलं असतं पीठ जाताना घेऊन जायचा नदीत काढू नाही त्याका आता नदी कसा काढू आता तो ह्या नेणार आहे काय रे तू रॉड घेऊन जायचो संध्याकाळी जायचं आपला मस्तपैकी मारायचं हरसो दिसत नाही मेल्याने
हर्षा अच्छा लाईट पडा मग लाईट म्हण सायलो हा, त्यामुळे तू गोंधळ होता ते तू प्रकाश मारू की नको कर 9 वाजता मग अजून 1 तास आहे तुमका. मग 1 तास गप्पा नको. आता ते काय श्यामाच्या दुकानापासून थंय बसणार होते, थंय गप्पा होणार होते. त्याच्यानंतर आता उतारल्यावर थंयसून थंय गप्पा शाळेत अगं. त्याच्यातल्या 12वीत कोण आता? साक्षी सगळी 12वीतलीच सगळी 12वीतली आहेत. यंदा बोर्डात येणार तुम्ही. साक्षी तर यंदा बोर्डात येणार. मग मेन ओमो येणार. साक्षी 5 झाला तरी पुरे आहे. त्याला साक्षीची इज्जतच नाही ती. साक्षीचा हा ड्रेसच बघ आणि ओम्याचो. तुम्ही काय वेगळे आहे का? ती वेगळे आहे का? ना एकाच वर्गात हा. पाठी दे साक्षी पाहिजे दाखव जरा तिकीट सरळ धर कॅमेरा. तिकीट टाकलेली लपता रे त्या सायलो दिसत नाही बघ कळत. काय तू काय रे म्हणजे हे बघ 502 काय बघ कसे खुर्चीवाले देतात बघ. अरे काय बघ खुर्ची. साक्षी डबो बिबो काय घेतलास की नाही? जेवण मिळतं शाळेत कॉलेजात? मिळाला ते काय बोलता साक्षी किती बोलता. फेमसच केलेली म्हणती कॉलेजात. कोणी बघल्यान तर कोणी तो सायलो बोलता पण ऐका घेत नाही रे. रक्तंबे बोलताना कोण होता? याच होता. नाही ता वेगळा आता ते. माझा ओम्या कसा वाटता तुका? बरा वाटता. आज ओम्याच्या मैत्रिणी भेटतील त्या का? मित्र ओम्याची मैत्रीण नाही या मुंबई का होय का? म्हणून तू बदलापुरा होतो 8 दिवस राहा. या हिला माहित ना. ओम्यापेक्षा हर्षाक बरा वाटत असत मला. हाया तो दिसत नाही. कॉलेज चालू झाला ना. नाही तर आता मरण काढणार होते म्हणते उकळी काढून. गेल्या वर्षात ताकद कसा आला माहिती यांचा शेती कुठे. यंदा अर्थ सुटलो मनात शेती नाही कॉलेजात तरी जाईन सांग काहीतरी सांगा. साक्षी लावणी बिवणी लावणी लावणी काही सुट्टी बिट्टी देत नाही. हे मागत ना. हे मागाने घेत नाही बाबा. आज सुट्टी हवी आमचं तर मिळायची ना सुट्टी. मी बाबा लावण्यासाठी खास रवत. मी लावण्यासाठी ना शिगम्यात मी शाळेतच जाईना 3-4 दिवस की दुसरे गेले की मार पहिलो आधी. आपला हक्काचो सण हा. ओम्या तुका सुट्टी हवी असतात तर आदल्या दिवशी सांगायचं उद्या तुमका मी मासे आणून देतो. उद्या सुट्टी द्यावा. अरे हा कुर्ले बिर्ले पकडून आणून दे. ओमकाराचो मासे पकडण्यात कुर्ले धरण्यात 1 नंबर हा. रात्री तो वाळात गमतात. हा अभ्यास करीत नाही त्याचा कारणच ह्या त्याचा. कारण बॅटरी घेऊन वाळ फिरत असता. होमो मला तसं मायचे कशा केली होती. मायचे सोडूक आमका इले करे पण मायचे टेर केसतात म्हणत असा. हा हळू. आज साक्षीचं पहिलं दिवस आले. स्टेप बिस्टेप लावूनच इला. कधी आमका सांगायचं तसं. हा इले म्हणून सांग. हे इले वायता म्हणून सांग. कॉलेज घाटी चढल्यावर चढले वर गाडी निलाव मी. अरे इला वर म्हणा.
मुनग्यात गेलो पण हे शाळा देऊळ बघलाच गेला ना आमच्या रात्रभर मला चॅटिंग करीत असतं त्यामुळे एसटी चुकली होमोम्याला 2-2 वाजे जागा रस्ता आणलाय घरी खयची घेणे साऊ खयचो घेणे या त्याचा काम असता मासे खयचे लूर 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 शेंगटी खयचो लूर लागणार या सगळ्या पार्टनर काय आहे बाबा कोण पार्टनर गेलो मुंबईत तो मारतात एका काय पडलीच नाही या गुजरातला गेलो तो ड्रायव्हर होणार आता लक्झरीवरचो बबलो ना आता लक्झरी घेता हो मे अरे चलो लग्न अटेंड करूच पावसाचे दिवस पाऊस असतो त्याची येत लग्न तळेबाजार तुका काय करूचा आळापा तुका काय जेवायचा फक्त इकडे घुसव वडा ह्या कॉलेज झाला तुमचा चला कॉलेजला आलो भूत म्हणजे काय रस्तो पाटी पाटी की सच आता हय उतरा थांब थांब साक्षी अरे कॉलेजचं बंद सकाळी चिली कशी नाही जावा ती पहिली शाळा साफ करून घ्यावा पूर्ण रावा दे अरे दप्तर नाही येतात कोण नाही हा इले म्हणून सांग साक्षी खय साक्षी सायले साक्षी विचार खयस कॉलेज उघडलं नाही अर्धा तास वेळ फिरा उतर भिरकाव तकडे जाऊन दे कॉलेजचा पहिला दिवस मी कॉलेजच उघडला ना साक्षीचं कॉलेजचा पहिला दिवस आणि या साक्षीचा कॉलेज मुनग्यातला हा एका सोडू केलंय बाबा चला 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 काठी घेऊ हडी अरे गाडी बघा माहीच हो मे बाय तरी कर मेले थँक्यू पण म्हटल्याने नाही गाडी सोडल्याबद्दल का चल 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 चला बाय बाय गो साक्षी ए ओमे मासे चला तर त्यांना कॉलेजात सोडलं आणि आमचं आता करा नाही काय घराकडे अजून मेले रवले काय म्हणती कोण येतं तुका काय हे परत काय चला बाय बाय साक्षी आत दाखवता बाय बाय